अभिनेत्री अश्विनी भावे सध्या अमेरिकेत स्थायिक झाले आहेत, मात्र तिथे देखील त्या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये स्वतःच मन रमवत आहेत। त्यांनी त्यांच्या घराबाहेरच एक छान गार्डन बनवली आहे, ज्यात त्यांनी वेगवेगळ्या भाज्या पेरल्या आहेत। असंच नुकतंच त्यांनी कणसाचं रोप लावलं होतं आणि ते आता मोठं झालं असून तो आनंद त्यांनी मराठमोळ्या गाण्याने व्यक्त केलाय। बघूया त्यांची ही झलक। एकलाच रणसासरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजमदन हसतोय कसा जीव माझा भुलला ग। पिक्चरचं एखादं गाणं माझ्या यार्ड मध्ये पण शूट होऊ शकतं मक्याच्या कणसात। म्हणजे बघा, ह्या मक्याचं एक दाणा फक्त मी मातीमध्ये लावला होता, त्याचं एवढंस एक इंचभर रोप इतकं कोवळं होतं, ते मी माझ्या हाताने या वाफ्यामध्ये लावलं आणि लुक ॲट दॅट, इट्स टॉलर दॅन मी। लेट मी टेल यू व्हॉट आय लव अबाउट गार्डनिंग, इट इज जस्ट ॲज सॅटिस्फाईंग ॲज बीइंग अ मदर। इट हॅज ॲडेड ॲडव्हान्टेज विथ किड्स, यू नीड टू बार्गेन। सारख्या मुलांबरोबर वाटाघाटी करायला लागतात, विशेषतः मुलं मोठी झाली की त्यांच्याबरोबर काही वाटाघाटी करायला लागत नाही, ती आपल्याआप येतात, गुण्यासारखी वाढतात आणि आपल्याला आनंद देऊन जातात। हाऊ कूल इज दॅट? तुम्ही लावणार का मका? एक मका लावून बघा। मला, मी फर्स्ट टाइम पाहते हे मक्याचं कणीस आणि आता मला कळत नाहीये की किती कणसं येणार आहेत यातनं, एकच येतात का पाच सहा येतात। सो त्याच्यामध्ये एक सरप्राईज फॅक्टर पण आहे, आपण न केलेल्या गोष्टी करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो, तो सुद्धा मला गार्डनिंग मधनं मिळतो, नवीन नवीन शिकायला मिळतं आणि निसर्ग इतका क्षमाशील असतो की तुम्ही चुका केल्यात ना तरी सुद्धा तुम्हाला माफ करून टाकतं। आय जस्ट लव्ह इट। बाय, गो ग्रीन गाईज। त्यांची ही फ्रेश आणि ऑर्गॅनिक झाडांची गार्डन कशी आहेत ते बघूया। तुम्ही मागचा कदाचित व्हिडिओ पाहिला असेल ज्याच्यामध्ये मी घरामध्ये फरसबीची रोपं लावली होती, रोपं तयार केली आणि मग ती वाफ्यामध्ये लावली। ती रोपं मी आता लक्ष देते इतकी तरारली आहेत, आय हॅव टू शेअर दॅट विथ यू। चेक दिस आउट। क्रंची आणि गोड आहे आणि इतकी कोवळी आहे की ही काढली तर निवडायची पण गरज लागणार नाही। ज्या वेळेला मी ही रोपं तयार केली तेव्हा इच्छा अशी होती की इतकी रोपं लावावी की एका वेळेला निदान पाव किलो तरी फरसबी निघावी, म्हणजे एखादी कोशिंबीर साईड डिश किंवा फक्त दोघांकरता फरसबीची भाजी करता यावी। आणि ज्या पद्धतीने ही रोपं वाढत आहेत, आय थिंक आय एम कम्प्लिटली सक्सेसफुल। ही बघा, जिकडे पाहू तिकडे शेंगा लागलेल्या आहेत आणि फुलं आली आहेत।